नमस्कार गावातल्यानो, मी संजोग. आम्ही सिंधुदुर्गकर चॅनेलवर तुमचा मनापासून स्वागत असा. तर आज आपल्या तळगाव गावातली आपल्या रामेश्वर देवाची जत्रा असा, वार्षिक जत्रोत्सव असा. तर त्या जत्रेसाठी आपण जातलो आणि तिकडे काय काय कार्यक्रम होतात जत्रे दिवशी देवाची पालखी पण असता, ती पण आपण बघतलो. आणि मेन म्हणजे आपण कोकणातली जत्रा वगैरे कशी असता, काय असता नेमका ह्या तुमका व्हिडिओतनं दाखवतोय. आणि जत्रा म्हणजे सगळ्यांका माहित असा काय असता कोकणातल्या माणसाक तरी. पण एक आपली ह्या वर्षीची जत्रा कोणाक येऊक भेटाक नाही, कोण मुंबई बिंबई असतले किंवा बाहेरगावी खय असतले, त्यांका ह्या व्हिडिओतनं जत्रा ह्या वर्षीचा दाखवचं आपलं काम आहे, माझा तरी काम आहे. त्याच्यासाठी हो व्हिडिओ बनवलेलो हा. तो व्हिडिओ आवडलो तुमका तर नक्की व्हिडिओ एक लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा आधी असेच व्हिडिओ बघण्यासाठी. आणि आमचं चॅनेल इंस्टाग्राम आणि फेसबुकला पण असा, तर थंय जाऊन पटकन फॉलो आणि लाईक करा, म्हणजे तुमका कायम अपडेट येत राहतो. तर हयसर आम्ही आता मंदिरात पोचलेले असो. तर आता आमची तळगाव रामेश्वर मंदिरची जत्रा 25 नोव्हेंबरच्या दिवशी असा. तर आता हो व्हिडिओ मी यूट्यूबवर जेव्हा अपलोड करीन आणि तुम्ही बघतला तेव्हाची गोष्ट वेगळी हा. तेव्हा एडिट करू खूप वेळ लागता म्हणून. पण तुमका सांगूचा मोटिव्ह काय माझा, मागच्या महिन्यात पण एक कार्यक्रम झालो दसऱ्याचो, तो पण मी व्हिडिओ पूर्ण काढून म्हणजे तो कार्यक्रम पूर्ण कव्हर करून यूट्यूबला तो पण कार्यक्रम टाकलेलो हा दसऱ्याचो. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतोय आणि आय बटन मध्ये पण व्हिडिओ देतोय. तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, बघूक नसलास तर तो पण व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. चला तर आता आपण देवळात पोचलेले असो. आता सगळ्यात पहिला दर्शन घेऊया. आम्ही लवकर इलो म्हणून गर्दी जास्त नाही तर लाईन बाहेरपर्यंत असता. आणि आम्ही नेमके देवळात पोचलो आणि आमच्या पाठनं खूप लोक येली, म्हणजे तेव्हाच गर्दी वाढली नेमकी. चिपळा वीणा नको भिन्न राग, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही. जत्रेच्या दिवशी असो भेटीचो नारळ देव किंवा जत्रेक आपण नारळ वगैरे घेऊन येतो, तो नारळ देव असा गाराणा केला जाता. प्रत्येक जण येताना आपल्या कुटुंबाकडनं एक नारळ घेऊन येतं, म्हणजे प्रत्येक घरातलो माणूस एक नारळ आणता. आता आपण मंदिराच्या पाठीमागच्या मंदिरात पण जाऊया, खायच्या पण देवांचं दर्शन घेऊया आपण. आनंदाचा डोहामान, आनंद किनारा, आनंदाचा डोहामान, आनंद किनारा, आनंदाचा डोहामान. या मंदिरात दशावतार नाटकावाले आता झोपले आहेत, कारण त्यांना आता नाटक सादर करूचा थोड्याच वेळात, पुढच्या काही वेळात. तर ह्यांचा आता नाटक असा. आणि इकडे असत नाटकवाल्यांका देवळात वगैरे जागा दिली जाता रंगात बिंगात. तर आता मी तुमका दशावतार नाटकाचो पण व्हिडिओ मी केलेलो असो घटस्थापनेत, तो पण व्हिडिओ तुम्ही बघूक नसला तर तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा, मस्त झालो हा व्हिडिओ. त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतोय आणि वरती आय बटन मध्ये पण व्हिडिओ प्रोव्हाइड करतोय तुमका, तो पण व्हिडिओ जाऊन नक्की बघा. तर आता आपण या मंदिरात इलेले असो, ह्याच्या सगळ्या देवांचं पहिलं दर्शन घेऊया आपण. आनंदाचा डोहामान, आनंद किनारा, आनंदाचा डोहामान. आनंदाचा डोहामान, आनंदाचा डोहामान, आनंद किनारा. विकाराच्या शेवाळ्याला, विकाराच्या शेवाळ्याला नसे ते थारा रे तुझे नाम.
ह्या मंदिरात आपण देवीसाठी वेणी आणतो आणि ओटी आणतो. आता आमची आई ओटी भरतली आहे. ह्या जागेवर ओटी भरली जाता देवीची. तर आता ओटी भरता आमची आई. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल भाव. चला आता दोन्ही देवळात देवांची दर्शना घेऊन झालेली असत. तर आता थोडी जत्रा फिरूया. आमच्या बरोबर माझो पुतण्यो पण असा. तो पण आता काय काय घेतलो खेळणी बिळणी. तो पण आता लय जमवतलो जत्रे. तर आता त्याचा पुतण्याचा तुमका सांगी होतं आणि ह्या दुकानात तो खेळणी घेऊसाठी थांबलो. नुकते आम्ही दर्शन घेऊन दिलो देवळातनं आणि हो काहीतरी मागता सर खेळणी. बघा आता एका घेऊन देऊ का काहीतरी. आता अंतरीचे हळवे जसे जुई फूल स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. तर इकडे समोर आपल्या सगळी फेमस मालवणी खाज्या किंवा जत्रेचा काय प्रसाद असता. म्हणजे चुरमुऱ्याचे लाडू असतात, तिळाचे लाडू असतात किंवा अजून शेवाचे लाडू असतात, शेंगदाण्याचे लाडू असतात, सुतरपेनी असतात आपली. म्हणजे अशाच बऱ्याच काही गोष्टींची दुकानं असतात सगळी खावच्या गोष्टींची. आणि काही हॉटेला पण असत लागलेली वड्या भजीची. कोणी कंसा आणल्यानं, कोणी कोबी मंचुरियनची गाडी घातल्यानं. तर अशीच सगळी खावची पिवची दुकानं लागलेली असत. आणि अशा प्रकारे आमची जत्रा तुडुंब आता थोड्या वेळान भरतली पालखीच्या टायमाक. तर पालखी बघूसाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जत्रेत जसे जसे हैनं पुढे जातलास ना तशी आता खेळण्यांची, फुग्यांची वगैरे म्हणजे बारक्या मुलांच्या वस्तूंची सगळी दुकानं सुरू होतली. किंवा ज्वेलरी पण असता महिलांची, म्हणजे लेडीज ज्वेलरी वगैरे पण असता. तर ही सगळी दुकानं इकडे असत लागलेली असत सगळी. जत्रेत आता गर्दी फुलत चाललेली असा. आणि पालखीचा पण आपल्या अनाउन्समेंट झालेला असा की थोड्याच वेळात बाहेर निघतली म्हणून. तर आता तशाच प्रकारे पालखी आपली बाहेर निघालेली असा थोड्या वेळाने. तर हीच क्लिप असा पालखीची. जे लोक पण पालखीच्या क्लिपसाठी म्हणजे पालखी बघू थांबलेले त्यांनी ही क्लिप नक्की बघा.
तसंच आता पालखी गेल्यानंतर आम्ही खाऊक थोडा थांबलो. आता जत्रेत जास्त मी वडे भजी खाणे नाही, कारण वडे भजी आपण कायमच खातो, त्याच्यामुळे कोबी मंचुरियन घेतलेले. आणि तसंच नंतर घराकडे काहीतरी प्रसाद नेऊ कोया, त्याच्यासाठी आम्ही थांबलो. त्यासाठी आता आई खरेदी करता काहीतरी लाडू वगैरे घेतले ना तिळाचे. खाजा पण घेतलं. खाजा माका आवडणार नाही जास्त, पण घेतल्यान काहीतरी घरात सगळे खातात, मी एकटोच नाही आहे. मग खाजा बिजा घेऊन शेवटी आम्ही जत्रेतनं निघालो. तर व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडलो असलो तुमका ना तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेल आमचं सबस्क्राईब करा. भेटूया कायच्या तरी पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या.